नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अंड्याचं झणझणीत कालवण बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही 10 अंडी शिजवून साल काढून घेतलेली आहेत. त्यासाठी मसाला बघा अर्ध्या वाटीला पण थोडंसं कमी खोबरं बघा हे भाजून घेतलेलं आहे. जास्त लाल करायचं नाही, करपून द्यायचं नाहीये. थोडंसं तेल टाकून भाजलेलं आहे. एक कांदा पण थोडंसं तेल टाकून भाजलेला आहे. 1 इंच आलं आहे. 3 हिरव्या मिरच्या बघा त्यातच भाजून घेतलेल्या आहेत. त्या थोडीशी कोथिंबीर आहे. 1 गड्डी लसूण आहे. 1 छोटा चमचा धने आहेत. 1 मोठा चमचा सफेद तीळ आहे ती. 1 छोटा चमचा जिरा आहे. गरम मसाल्यामध्ये दालचिनी, साधी विलायची, 4 लवंगा आणि 5 मिरी. त्यासाठी बघा हा सगळा मसाला मिक्सरला एकत्र बारीक करून घेणार आहे. हे भाजलेला आहे. मसाला मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. बघा अशा पद्धतीत बारीक करायचा. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. आणि कढई लोखंडाची आहे. 1 ते 1.5 चमचा टाकायचं तेल. 1 चमचा टाकले बघा. कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बघा थोडंसं जिरं टाकायचं. अर्ध्या चमच्याला पण कमी आहे. तडतडलं की तेजपत्ता आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे. कांदा चांगला भाजून घेऊया आपण. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. आणि त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बघा एकदम बारीक कापून घ्यायचं. नाही जर असं जर नाही टाकायचं तर थोडं जाळीवर वगैरे गॅसवर भाजायचं. आणि मसाल्यामध्ये जरी मिक्सरला बारीक केलं तरी पण चालेल. आता हे चांगलं परतून घेऊया. परतून घेतले. आता जो मिक्सरला आपण मसाला बारीक केला होता ना तो टाकून द्यायचा. गरम मसाला सकट केला होता बारीक. आता हे पण चांगलं 1 मिनिटभर परतून देऊया आपण. मसाला टाकल्यानंतर बघा मिनिटभर परतून घेतलेलं आहे. आणि गॅस आपला अजून पण मिडियमच आहे. आता ह्याच्यामध्ये बघा कांदा लसूण मसाला तुम्ही तिखटाप्रमाणे टाका. मी 2 चमचे टाकलेले आहेत. अर्धा चमचा गरम मसाला पावडर. आता हे परतून घेऊया. तेल सुटस्तोवर बघा मी परतून घेतलेलं आहे. तेल सुटते असं परतलं की. चवीनुसार मीठ टाका. मिक्स करून घ्या. हे मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं एकदम पाणी टाकायचे, जास्त पाणी नाही टाकायचं. बघा थोडं पाणी टाकलेलं आहे. अर्ध्या ग्लासाला पण अर्धा ग्लास टाकलेलं आहे. कमी टाकलेलं आहे पाणी. आणि ह्याच्यावर आपण एकदम बारीक गॅस करायचा. आणि झाकून ठेवूया ही 2 मिनिटासाठी. बारीक गॅसवर बघा 2 मिनिटं ठेवलं होतं. असा मसाला जरा शिजून द्यायचा. बघा अशा पद्धतीत होतं. ही 10 अंडी आहे ती. ह्यांना आपण असं कट करून घ्यायचं थोडं थोडं सगळ्या साईडनं बघा असं. ह्या साईड अशी सगळी मी कट करून घेतलेली आहे ती. आता ह्या मसाल्यामध्ये आपण अंडी टाकून देऊया. आता हे हलवून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यात. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया 1-2 मिनिटासाठी बारीक गॅसवर. 2 मिनिटं बघा त्या मसाल्यामध्ये मी अंडी टाकली होती. बघा कशी झालेली आहे. आता हे हलवून घेऊया आपण एकदा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं. तरी मिक्सरचं भांडं आहे. ह्याच्यामध्ये मी मसाला बारीक केलेला. त्यात पाणी मी 1 ग्लास ओतलं होतं. अजून आपण ह्याच्यामध्ये अर्धा ग्लास टाकूया. आता ह्याचा गॅस एकदम स्लो होता. मीडियम गॅस करून आपण ही उकळून देऊया चांगलं. अशा पद्धतीने बघा अंड्याचं कालवण उकळलेलं आहे चांगलं. 2 ते 3 मिनिटं उकळलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. आपण वाटणामध्ये पण टाकली होती. आणि कालवणाचं बघा एवढं पातळ कालवण झालेलं आहे. मस्त लागतं असं. तुम्ही भाकरीवर खा, भातावर खा. ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी पावसाळ्याच्या दिवसातनं खायला 1 नंबर. अशा पद्धतीनं करून बघा तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.